अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण पाहणार आहे स्टँडर्ड 8 इंग्लिश मीडियम चॅप्टर 4.2 रिव्होल्युशनरी स्टेप्स इन सर्जरी. Surgery dates back to as early as 600 BC. Shushruta Samhita is one of the oldest work in the world dealing with surgery. It indicates that Shushruta was probably the first surgeon to perform surgical operation, that is plastic surgery. Later, some ancient surgeons performed tooth extraction and blood letting. तर पहिल्या पॅराग्राफचा अर्थ आपण असं सांगू शकेन की सर्जरी डेट्स बॅक टू द अर्ली. सर्जरीची जी प्रक्रिया सुरू झालेली आहे ती 600 वर्षापासूनची आहे आणि यामध्ये सर्वात जुन्या काळात जी सर्जरी केलेली आहे ती सुश्रुत संहिता या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे. म्हणून सुश्रुत हा जगातील पहिला सर्जन म्हणावा लागेल. आणि त्यानंतर मग हळूहळू दात काढून बसवणे आणि रक्त थांबवणे यासाठी सुद्धा सर्जरी केल्या जाऊ लागल्या. Major surgery could not develop for centuries because of lack of knowledge and technology. लोकांना नॉलेज आणि टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान नसल्यामुळे बरेच सेंचुरी आपण म्हणू शकतो शतक सर्जरी ह्या झालेल्या नव्हत्या. द डॉक्टर हॅड टू ओपन द पार्ट ऑफ बॉडी दॅट वॉज नॉट हेल्दी, रिमूव्ह इट और सेट राईट दॅट पार्ट. डॉक्टरना एकतर तो पार्ट तो अवयव शरीरापासून कापावा लागत होता किंवा वेगळा करावा लागत होता. दिस वुड इन्व्हॉल्व अ लॉट ऑफ पेन इन द पेशंट. आणि याच्यामध्ये पेशंट जो असायचा किंवा रुग्ण जो असायचा त्याला फार वेदना व्हायच्या. जनरल अनेस्थेटिक्स लाईक इथर और क्लोरोफॉर्म डेव्हलप ओनली फ्रॉम मिड 19th century, मेकिंग पेनलेस सर्जिकल ऑपरेशन पॉसिबल अँड सक्सेसफुल. मिड 19th century म्हणजे जवळपास 19व्या शतकाच्या मध्यार्धात अनेस्टिक्स म्हणजे असे डॉक्टर की जे रुग्णाला पेशंटना भूल देतात, सर्जरीच्या वेळेला भूल देतात, त्याला आपण भूल तज्ञ सुद्धा म्हणू शकतो. तर ते काय करायचे, इतर आणि क्लोरोफॉर्म याचा वापर करून 19व्या शतकाच्या मध्यार्धात या सर्जरी होऊ लागल्या. Modern techniques are used nowadays for anesthesia. General anesthesia benumbs the whole body and it is used for surgery of any region of body. For local anesthesia, local anesthetics are injected into the surgical spot or area near the nerve. आताच्या मॉडर्न टेक्निक म्हणजे सध्याच्या टेक्निकमध्ये सध्याच्या तंत्रज्ञानमध्ये अनेस्थेसिया पेशंटसाठी वापरले हे टेक्निक अनेस्थेटिक वापरले जातात. यामध्ये अनेस्थेसिया जे भूलतज्ञ असतात ते पूर्ण बॉडीला काय करतात, भूल देतात जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची वेदना जाणवत नाही. एक तर लोकल अनेस्थेटिक जे असतात ते सर्जिकल स्पॉट म्हणजे जिथं आपल्याला सर्जरी करायची आहे तिथं किंवा त्याच्या आजूबाजूचा एरिया शून्य करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या वेदना जाणवत नाहीत. Over the years now, revolutionary steps have been taken in different types of complicated surgery and these have made such operations successful. जवळपास अनेक वर्ष या सर्जरीमध्ये अनेक क्रांतिकारी बदल झालेत आणि त्यामुळे आता आपण ज्या ऑपरेशन्स आहेत, ज्या सर्जरी आहेत त्या यशस्वीपणे करू शकतो. लेट अस स्टार्ट विथ कार्डियक सर्जरी. सुरुवातीला आपण कार्डियक सर्जरी पासून सुरुवात करू. कार्डियक सर्जरी म्हणजे रिलेटेड टू द हार्ट, म्हणजे जी हृदयाची सर्जरी असते त्याला आपण कार्डियक सर्जरी असे म्हणतो. टुडे इफ यू नीड टू हॅव अ हार्ट सर्जरी यू कॅन चूज फ्रॉम मेनी फाईन डॉक्टर्स. सध्याच्या काळामध्ये तुम्हाला जर हार्ट सर्जरी करायची असेल तर भरपूर डॉक्टर उपलब्ध आहेत.
However, before 1893, this type of surgery was unknown. 1893च्या आधी या सर्जरी कोणीही करत नव्हते. डॉक्टर डिड नॉट हॅव मॉडर्न मेडिकल टूल्स अँड प्रोसिजर. डॉक्टरच्याकडे आधुनिक टूल्स म्हणजे त्यांच्याकडे साहित्य आणि आताची जशी प्रक्रिया आहे तशी त्यांच्याकडे नव्हती. इसेन्शियल फॉर हार्ट सर्जरी आणि कशासाठी तर हार्ट सर्जरीची उपयोगी असे त्यांच्याकडे टूल्स किंवा साहित्य नव्हतं. इन दोज डे हार्ट पेशंट वेअर ट्रीटेड विथ सेडेटिव्ह अँड दे युजली डिड नॉट सर्वाईव्ह. आणि अशा सर्जरी करताना त्यावेळेला रुग्णाला किंवा पेशंटला झोपेचा डोस दिला जायचा किंवा झोपेचे औषध दिले जायचे आणि त्यामध्ये ते पेशंट किंवा ते रुग्ण जगत नव्हते. मॅक्झिमम त्यातले जे पेशंट होते ते मरत होते. Then in 1893, Daniel Hall Williams, a young African American surgeon, attempted a new medical technique in order to save the patient life. आणि मग 1893 मध्ये डॅनियल हेल विल्यम्स या सर्जन आफ्रिकन अमेरिकन सर्जन आहे. त्याने पहिल्यांदा नवीन मेडिकल टेक्निक शोधून काढली आणि त्यामुळे लोकांचा जीव वाचू लागला. A patient, James Cornish, was suffering from a very serious knife wound. The patient, James Cornish, was suffering from a very serious knife wound. The knife had cut the artery less than an inch from his heart. एक पेशंट आहे ज्याचं नाव आहे जेम्स कॉर्निश. तर त्याला एका चाकूपासून हे झाले जखम झालेली आणि ती जखम इतकी डीप होती किंवा खोल होती की त्याच्यामुळे काही इंचावर त्याच्या हृदयापासून आर्टरी म्हणजे नर्वला कट केला होता आणि त्याच्यामुळे पेरिकार्डियम म्हणजे द सॅक अराउंड द हार्टच्या बाजूलाचा जो भाग असतो त्याला सॅक म्हणजे बॅग लाईक स्ट्रक्चर असतं त्याला पेरिकार्डियम म्हणतोय. तर त्याला पंक्चर झालं होतं किंवा तो कट झालेला होता पार्ट. डॉक्टर विल्यम्स विथ 6 स्टाफ डॉक्टर परफॉर्म अ कॉम्प्लिकेटेड अँड डेअरिंग ऑपरेशन. आणि डॉक्टर विल्यम्स आणि त्याच्या 6 स्टाफ डॉक्टरनी ही शस्त्रक्रिया यशस्वी करून दाखवली. Dr. Williams became the first surgeon to save his patient by successfully repairing the human heart. आणि जगातला पहिला सर्जन हा डॉक्टर विल्यम्स आहे की ज्यानं हृदयावरती शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली. Now many more advanced techniques are used in this specialty to deal with heart complication. सध्या अनेक आधुनिक तंत्रज्ञान आलेले आहे ज्यामुळे आपण किचकट शस्त्रक्रिया हृदयाच्या करू शकतो. ओपन हार्ट सर्जरी विच कॅन हेल्प द रिपेअर हार्ट डिफेक्ट, हार्ट वाव्ह और इवन रिप्लेस देम. आता ओपन हार्ट सर्जरी म्हणजे एक नवीन कन्सेप्ट किंवा नवीन कल्पना आलेली की ज्याच्यामुळे आपण हार्टमधील काही प्रॉब्लेम असतील तर ते रिपेअर करू शकतो, दुरुस्त करू शकतो किंवा हार्ट नवीन बसवू शकतो म्हणजे हृदय नवीन बदलू शकतो. इज ऑल्सो परफॉर्म सक्सेसफुली. आणि तशा गोष्टी यशस्वीपणे झालेल्या आहेत. With proper measure, patient can recover from cardiac surgery faster than they did before. आणि त्यामुळे ही काळजीपूर्वक घेतलेल्या गोष्टीमुळे आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपण अलीकडे कार्डियक सर्जरी फास्ट करू शकलो आहे. न्यूरोसर्जरी is another recent specialty to have received recognition since the early 19th century. आता नवीन एक कन्सेप्ट आले आहे न्यूरोसर्जरी. न्यूरोसर्जरी म्हणजे मेंदूचे जे ऑपरेशन होतात किंवा त्याच्याशी जी ब्रँच किंवा शाखा असते त्याला न्यूरोसर्जरी असं म्हटलं जातं. रिसर्च स्पेशालिटी आणि ही आता अलीकडे स्पेशालिटी म्हणून उदयास आलेली आहे जी 19th सेंचुरी नंतर त्याला मान्यता मिळालेली आहे. इट इज कन्सर्न विथ द ट्रीटमेंट ऑफ डिसऑर्डर ऑफ नर्वस सिस्टीम. आणि याचा संबंध कशाशी येतो की मेंदूच्या आजाराशी या ब्रँचचा किंवा न्यूरोसर्जरीचा संबंध येतो. न्यूरोसर्जन ऑपरेट ऑन द ब्रेन, द स्पाइन ऑर द नर्व. न्यूरोसर्जन जे असतात किंवा जे मेंदूशी रिलेटेड जे शस्त्रक्रिया करतात, मेंदूच्या जे शस्त्रक्रिया करतात किंवा ऑपरेशन करतात तर त्यांना आपण न्यूरोसर्जन म्हणतो. हे न्यूरोसर्जन कशाशी संबंध आहेत तर ब्रेन, स्पाइन आणि नर्वशी. दे कॅन ट्रीट पेशंट ऑल एजेस फ्रॉम द न्यूबॉर्न टू एल्डरली हू हॅव सफर्ड स्ट्रोक. आणि हे जे सर्जन आहेत ते कुणाची कुठल्या शस्त्रक्रिया करतात तर नवीन उपजलेल्या मुलापासून एजेड आजोबा म्हातारा झालेल्या माणसापर्यंत त्या
ते लोक सर्जरी करतात. आणि कशासाठी करतात, तर ज्यांना स्ट्रोक आलेला आहे, झटका आलेला आहे मेंदूचा, तर या आजारावरती ते काय करतात, उपचार करतात. हार्वे कशिंग इज कन्सिडर्ड टू बी द फादर ऑफ मॉडर्न टेक्नॉलॉजिकल सर्जरी. हार्वे कशिंग याला मॉडर्न न्यूरोलॉजिकल सर्जरीचा जनक असे म्हटले जाते. कारण त्यानं सुरुवातीला जी न्यूरोसर्जरी मध्ये जे तंत्रज्ञानमध्ये जे प्रगत तंत्रज्ञान किंवा त्यात प्रगती जी साधली आहे ती हार्वे कशिंग यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. म्हणून त्याला मॉडर्न न्यूरोलॉजिकल सर्जरीचा जनक असे म्हटले जाते. In the early part of 20th century, he developed basic technique and instrument for operating on the brain as distinct surgical facility. आणि त्याने 20व्या शतकाच्या दरम्यान नवीन काही आधुनिक तंत्रज्ञान विकसित केलेले आहे. काही इन्स्ट्रुमेंट तंत्रज्ञानासोबत काही साहित्यसुद्धा विकसित केलेले आहे, ज्याच्यामुळे सर्जरी मेंदूच्या शस्त्रक्रिया सोप्या झालेल्या आहेत. कशिंग ड्रॅमॅटिकली रिड्यूस द मॉर्टॅलिटी रेट फॉर न्यूरोसर्जरी फ्रॉम 90 लेस दॅन 10. आणि कशिंगनं काय केलं की ड्रॅमॅटिकली म्हणजे सडनली अँड सक्सेसफुली यशस्वीपणे काय केलं त्याने मॉर्टॅलिटी रेट म्हणजे मृत्यूदर कशाचा, न्यूरोसर्जरी म्हणजे मेंदूच्या आजारावरती शस्त्रक्रिया करताना बऱ्याच 90% लोक किंवा 90% रुग्ण मरत होते, पण त्यानं त्याचं प्रमाण 10%वर आणलं. By the time of his retirement in 1937, he had successfully removed more than 2000 tumors. आणि हा जो कशिंग आहे सर्जन हार्वेस कशिंग, त्यांनी जवळपास 1938ला तो रिटायर झालेला आहे. आणि तेव्हा जवळपास त्याने 2000 ट्यूमर म्हणजे कर्करोगाच्या गाठी असतात, तर त्या गाठी काढण्यात यशस्वी झालेला आहे. The main reason that mortality rates had been so high before was blood loss. आणि त्याच्या आधी 1937च्या आधी किंवा 1920व्या शतकाच्या आधी रुग्ण जे मरायचे ते कशामुळे मरायचे, तर त्या शस्त्रक्रिया करताना बऱ्याच अंशी रक्ताचं काय व्हायचं, रक्त जायचं आणि रक्तस्राव झाल्यामुळे बरेच रुग्ण मरण पावायचे. Among the Cushing significant achievement are the method of development to stem this blood loss by inventing clip called silver clip or Cushing clip. आणि त्यासाठी त्यांनी रक्तस्राव थांबावा म्हणून एक नवीन तंत्रज्ञान विकसित केले, तर त्याला आपण काय म्हणतो, कशिंग क्लिप किंवा सिल्वर क्लिप. आणि सिल्वर क्लिपचा शोध लावल्यामुळे ऑपरेशन करताना रक्तस्राव कमी होऊ लागला आणि पेशंट किंवा रुग्ण मरायचे प्रमाण कमी झाले. द न्यूरोसर्जरी इज वन ऑफ द मोस्ट कटिंग एजेस इन द वर्ल्ड ऑफ सर्जरी मेडिसिन. आणि सध्याच्या काळात न्यूरोसर्जरी ही सर्वात लेटेस्ट डेव्हलपमेंट किंवा अलीकडची प्रगत शाखा किंवा प्रगतशील विकास म्हणता येईल की जो शस्त्रक्रियेमध्ये झालेला आहे. व्हॉट इज द रोबोटिक सर्जरी. मग रोबोटिक सर्जरी म्हणजे काय ते आपण बघूया. रोबोटिक सर्जरी इज द टाईप ऑफ मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी. आता मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी म्हणजे रोबोटिक सर्जरीमध्ये कमीत कमी साहित्याचा वापर करून, कमीत कमी ब्लड लॉस करून किंवा कमीत कमी जखमा करून शस्त्रक्रिया रोबोटच्या सहाय्याने केली जाते. त्याला रोबोटिक सर्जरी म्हटले जाते. मिनिमली इन्व्हेसिव्ह मीन्स इंस्टेड ऑफ ऑपरेटिंग ऑन पेशंट थ्रू लार्ज इन्सिशन यूज इज मेड ऑफ मिनिमॅच्युअर सर्जिकल इन्स्ट्रुमेंट. आणि त्यासाठी छोटी सामग्री किंवा साहित्याचा वापर केला जातो. That fit through a series of quarter incision. When performed surgery with the Da Vinci, the world most advanced surgical robot. आणि सगळ्यात जी सर्जरी केली गेली ती रोबोटच्या सहाय्याने केली गेली. आणि आता जगात सर्वात ॲडव्हान्स किंवा प्रगत असं रोबोट टेक्निक आपण म्हणू शकेल टेक्नॉलॉजी दा विन्सी. आणि त्या रोबोटला नाव दिलं आहे दा विन्सी. These minimal instruments are mounted on 3 separate robotic arms. आणि हे जे साहित्य आहे, छोटी साहित्य जे आकाराने छोटे आहेत, तर ती सेटअप केलेले असतात, लावलेले असतात कुठं, 3 सेपरेट रोबोटिक आर्म्स. आणि रोबोटचे आर्म्स असतात किंवा रोबोटच्या आर्म्सवर किंवा रोबोटकडे ही इन्स्ट्रुमेंट सेटअप केलेले असतात. Allowing the surgeon maximum range of motion and precision. आणि याला ॲक्युरेसी किंवा याला जी अचूकता म्हणतात ती 100% आहे किंवा जास्तीत जास्त आहे. द दा विन्सी फोर्थ आर्म्स कंटेन अ मॅग्निफाईड हाय डिफिनिट 3D कॅमेरा दॅट गाईड द सर्जन ड्युरिंग द प्रोसिजर. आणि दा विन्सी या रोबोटच्या चौथ्या आर्म्समध्ये किंवा चौथ्या
अवयवामध्ये 3D कॅमेरा बसवला असतो, ज्यामुळे सर्जन त्या रोबोटला गायडन्स करत असतो. द सर्जन कंट्रोल दिस इन्स्ट्रुमेंट अँड द कॅमेरा फ्रॉम अ कन्सोल. आता सर्जन हे जे इन्स्ट्रुमेंट आहेत किंवा त्या रोबोट जे आहे त्या रोबोटला कंट्रोल करायचं काम त्यांच्या केबिनमधून बसून करत असतात, जिथून ते रोबोटला इंस्ट्रक्शन देत असतात. लोकेट इन द ऑपरेटिंग रूम, प्लेसिंग हिज फिंगर इन टू द मास्टर कंट्रोल, ही इज एबल टू ऑपरेट ऑल आर्म्स ऑफ द आरएनसी. आणि अशा वेळेला हा रोबो आपल्या पूर्ण बाजूंचा अवयवांचा वापर करत असतो. वाईल लुकिंग थ्रू अ स्टेरिस्कोपिक हाय डिफिनिशन मॉनिटर. आणि याची जी दृश्यमान स्थिती असते किंवा त्याला जे एखादा अवयव जो दिसायची जी डेफिनेशन आहे मॉनिटरची ती मोठी आहे. द रोबोट लिटरली प्लेस द सर्जन इनसाइड द पेशंट. द रोबोट लिटरली प्लेस द सर्जन इनसाइड द पेशंट. आणि सर्जनच्या ज्या शस्त्रक्रिया होत असतात त्या खरोखर रोबोटच्या देखरेखाली होत असतात. दिस गिव्ह हिम अ बेटर मोर डिटेल 3D व्ह्यू ऑफ ऑपरेटिंग साईट. त्यामुळे 3D कॅमेरा सुद्धा बसलेला असतो, त्यामुळे बाहेरून सर्जन त्यावरती नियंत्रण ठेवत असतात. इव्हरी मोमेंट ही मेक्स विथ द मास्टर कंट्रोल इज रिफ्लेक्टेड ॲक्युरेटली बाय द रोबोट. आणि प्रत्येक क्षणांक्षण माहिती ते सर्जन घेत असतात आणि तसे ते रोबोट थ्रू इम्प्लिमेंट सुद्धा करत असतात. वेन नेसेसरी द सर्जन कॅन इवन चेंज द स्केल ऑफ रोबोट मुवमेंट. आणि रोबोटच्या सुद्धा हालचालीसुद्धा सर्जनच मेंटेन किंवा नियंत्रित करत असतो. If we select the 3:1 scale, the tip of the robot's arm will move just 1 inch for every 3 inch, and that surgeon had moved. If he select 3:1 scale, तर सर्जन 3:1 हा रेशो जर सिलेक्ट केला तर आर्म शुड बी मूव जस्ट 1 इंच फॉर एव्हरी 3 इंच. एव्हरी 3 इंचला त्या सर्जननं दिलेल्या इंस्ट्रक्शननुसार फक्त रोबोट 1 इंच आपली मुवमेंट करू शकतो किंवा हालचाल करू शकतो. Utilizing this advanced technology, our surgeons are able to perform growing number of complex surgical procedures. आणि याच्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक साहित्यामुळेच आज मोठ्या किचकट शस्त्रक्रियासुद्धा अलीकडे सुटसुटीत झालेले आहेत आणि अनेक पेशंटचे, अनेक रुग्णांचे जीव वाचले जात आहेत. Since this procedure can now be performed through very small incision, our patient experience number of benefit compared to the open surgery of past. आणि अलीकडे जे रुग्ण आहेत त्यांचे अनुभव सुद्धा आधीपेक्षा वेगळे आहेत, चांगले आहेत. आणि हे सर्व क्रेडिट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि सर्जनला जाऊ शकतं. थँक्यू.